तर बघू शकता इथं मी 2 चमचे मोठे धने घेतलेत असे भाजून, आणि तसंच एक मोठा चमचा मी इथं बडीशेप घेतली आहे, ती पण भाजून घेतली. आणि तसंच एक मोठा चमचा मी जिरे घेतलेत आणि हे तिन्ही पण मी भाजून घेतले. आणि 3 मोठे चमचे मिरची पावडर, 1 चमचा हळद आणि 3 चमचे मीठ. हे अर्धा किलोच्या चिवड्यासाठी मी हे एवढं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सगळं एकत्र करून मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक वाटून आपल्याला चिवड्याचा मसाला तयार करायचा आहे. तर मी हे सगळं मस्तपैकी असं बारीक वाटून घेणार आहे. तर बघू शकता मस्तपैकी आपला चिवड्याचा मसाला हा तयार झालेला आहे आणि मस्त असा बारीक पण वाटून झालेला आहे. तर आता आपण चिवड्याचं सामान बघूया. तर इथे बघू शकता मी 1 मोठी वाटी भाजकी डाळ घेतली आहे आणि एक प्लेट कढीपत्ता, तसंच 1 मोठी वाटी शेंगदाणे, आणि इथं खोबरं मी सुक्कं खोबरं असं बारीक कापून घेतलं आहे पातळ, आणि तसंच काजू, बदाम, मनुके आणि 4 मिरच्या, आणि तसंच इथं लसूण घेतलं आहे मी थोडासा, आणि इथं अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम भाजके पोहे घेतलेत. तर आता बघूया. आणि इथं मी एका साईडला आता इथं तेल गरम करून घेतलं आहे मस्तपैकी. तर आता आपण सगळ्यात पहिले मनुके आपण तळून घेऊया. तर मनुके लगेच तळून होतात, तर लगेच आपण ह्याला तळून काढायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे आपण तळून घेऊया. तर इथे माझे मनुके मस्तपैकी तळून झालेले आहेत. आता आपण हे एका साईडला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तसंच आता हे खोबरं मी कापून घेतलं होतं सुक्कं खोबरं, ते सुद्धा आपल्याला मस्तपैकी असं तळून घ्यायचं आहे. तर हे पण मी तळून घेते आहे. आता आपण ह्या प्लेटमध्ये जेवढं सामान घेतलं होतं ते सगळं आपल्याला असं तळून घ्यायचं आहे. तसंच आता मी इथं शेंगदाणे पण तळून घेते आहे. शेंगदाणे आपल्याला मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत.
इथं मी सगळं तळून घेतलेलं आहे. तर आता इथं दुसऱ्या कढईत मी तेच तेल घेतलं आहे, म्हणजे थोडंच तेल घेतलं आहे आणि त्याच्यात लास्टला एकदम आपण जी बारीक मिरची कापून घेतली होती ती मी मस्तपैकी तळून घेते. मिरची आपल्याला जास्त कुरकुरीत तळून घ्यायची आहे, जेणेकरून चिवडा खाताना तोंडात आली तर तिखट लागणार नाही. तर बघू शकते इथं मिरची मस्तपैकी मी तळून घेतलेली आहे. आणि आता त्याच तेलामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा जिरे, 1 चम्मच हिंग आणि आपण जो मसाला करून घेतला होता तो टाकून घेतला आहे. आणि इथं मी गॅस बंद केलेला आहे. गरम मस्त तेल गरम झालेलं आहे मस्त कडकडीत. तर त्याच्यातच मी हा मसाला चिवड्याचा टाकून परतून घेते. आणि आता हा सगळा मसाला आपल्याला ह्या भाजक्या पोह्यांवरती टाकून घ्यायचा आहे. आणि सगळा मसाला आपल्याला ह्या चिवड्याला लावून घ्यायचा आहे. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर जे आपण तळून घेतलं होतं सगळं ते सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपला चिवडा मस्तपैकी झालेला आहे. तर आता मी जे सगळं सामान तळून घेतलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये मी टाकून घेते आहे. थोडासा कढीपत्ता मी असा बारीक करून घेते आणि ते सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच आता मी इथं एक छोटी वाटी पिठी साखर घेतली आहे. ती सुद्धा चिवड्यामध्ये टाकून आपण सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मस्तपैकी असा हा माझा चिवडा तयार झालेला आहे. तर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.